आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या आत्मसाक्षात्काराचे विज्ञान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण वाचत होतो आपला 8वा आणि शेवटचा अध्याय, ज्याचं नाव आहे जीवनाचे सार्थक. या अध्यायाअंतर्गत आपण शीर्षक वाचलं होतं, मानवी जीवन हे केवळ भगवत साक्षात्कारासाठीच आहे. तर कशा प्रकारे या मानवी जीवनाचा उपयोग भगवत साक्षात्कारासाठी करावा आणि मानवी जीवनाची पशुजीवन आणि मानवी जीवन यांच्यातला फरक आपल्याला प्रभुपादांनी समजावून सांगितला. कशा प्रकारे पशुजीवनात आत्मसाक्षात्कार किंवा भगवत साक्षात्कार होऊ शकत नाही. ही सुविधा फक्त मानवी जीवनातच आहे. म्हणून हा मिळालेला मानवी जीवनाचा. हरे कृष्णा प्रभूजी, बोला ना प्रभूजी. आवाज येतो का प्रभूजी? हो. चालेल. तर या मानवी जीवनाचा उपयोग, सॉरी आवाज नाही आला तुमच्या प्रभूजी. पेज नव्हतं. हो ठीक. तर मानवी जीवनाचा उपयोग आत्मसाक्षात्कारासाठी किंवा भगवत साक्षात्कारासाठी कशा प्रकारे करावा आणि हे मानवी जीवन आपल्याला फक्त भगवत साक्षात्कारासाठीच मिळालं आहे आणि या संधीचा उपयोग कशा प्रकारे घेता येईल याची सविस्तर माहिती प्रभुपाद आपल्याला या अध्यायामधून देत आहेत. तर मी वाचनाला सुरुवात करते आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही अनम्यूट होऊन सांगू शकता. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. याला काही खर्च करावा लागत नाही, यात काही नुकसान नाही. आम्ही एखादा गुप्त मंत्र जपत नाही. हा मंत्र सर्वांना खुला आहे आणि या मंत्राच्या संकीर्तनाने, जपाने तुम्ही तुमचे अंतःकरण शुद्ध कराल. या प्राकृत जगतात कोणालाही दुःख नको असते, तरी पण ते येतेच. कोणी एखादा आगकाठीही न उडता अरण्यातला अग्नी जसा अनपेक्षितपणे सुरू होतो, त्याप्रमाणे हे दुःख येते. कोणालाही युद्ध नको आहे, तरी पण युद्ध केले जाते. कोणालाही दुष्काळ नको आहे, तरी पण दुष्काळ पडतो. कोणालाही रोगाची साथ नको असते, तरी पण ती येते. कोणालाही भांडण तंटा नको असतो, पण भांडण तंटा होतो. कोणालाही गैरसमज व्हावा असे वाटत नाही, पण तरीही तो होतो. असे का होते? हे सारे अरण्यातल्या अग्नीसारखे म्हणजे वणव्यासारखे आहे आणि हा वणवा अग्निशामक इंजिनाने विझवता येणे शक्य नाही. अशा समस्यांचा हा भडकणारा अग्नी आपल्या तथाकथित ज्ञानाच्या प्रगतीने विझवता येत नाही, ते शक्य नाही. ज्याप्रमाणे अरण्यातला अग्निशामक इंजिन पाठवून किंवा पाणी आणून कोणालाही विझविता येत नाही, त्याचप्रमाणे जीवनातील समस्या भौतिक मार्गांनी सोडविता येत नाहीत. पुष्कळ उदाहरणे देता येतील. प्रल्हाद महाराज म्हणतात, हे परमप्रिय प्रभो, माता पिता हे बालकांचे वास्तविक संरक्षण करते नाहीत. माता पिता हे आपल्या बालकांची काळजी घेतात, ते त्यांचे कर्तव्य आहे, पण ते त्यांच्या बालकांचे अंतिम संरक्षण करते नाहीत. म्हणून जरी माता पिता हे बालकांचे संरक्षण करते आहेत, ही गोष्ट खरी आहे असे समजले जाते, तरी वास्तविक वस्तुस्थिती तशी नाही. जर कोणी महासागरात बोटीतून प्रवास करीत असेल आणि जर त्याला वाटत असेल की आपल्याला फार छान जागा मिळाली आहे, तर त्यामुळे त्याचे संरक्षण होईल का? नाही, कारण असे त्याला वाटत असले तरी तो बुडण्याचा संभव आहे. एखादे सुंदर विमान आकाशात संचार करीत आहे, त्यात प्रत्येक जण सुरक्षित आहे, पण ते विमान अकस्मात कोसळते. कोणतीही जड वस्तू त्यावेळी आपले संरक्षण करू शकत नाही. समजा एखादा मनुष्य आजारी आहे, त्याने चांगले औषध देणाऱ्या एखाद्या निपुण वैद्याला आणले आहे, पण त्यामुळे तो मनुष्य वाचेलच अशी हमी देता येत नाही. मग अंतिम हमी कोणती आहे?
प्रल्हाद महाराज म्हणतात, हे प्रभो, तुम्ही जर कोणाची उपेक्षा केली तर कोणत्याही गोष्टीने त्याचे संरक्षण करणे शक्य नाही. हा आपला व्यवहारातला अनुभव आहे. जड प्रकृतीच्या नियमांनी उपस्थित केलेले जे गूढ प्रश्न आहेत ते सोडविण्यासाठी आपण अनेक पद्धती शोधून काढतो, परंतु त्या पद्धतीत पूर्णता नसते. त्या पद्धतींमुळे सर्व प्रश्न सुटत नाहीत. तसेच त्या पद्धतींमुळे वास्तविक दुःख परिहार होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात, माया म्हणजे माझी अपरा प्रकृती अतिशय प्रबळ आहे. कोणी तिला जिंकू शकत नाही. ती दुरत्यया आहे. तिला जिंकणे जवळजवळ अशक्य आहे. मग या मायेपासून मनुष्याला मुक्त कसे होता येते? तर श्रीकृष्ण म्हणतात, केवळ मला शरण येऊन मनुष्य मायेच्या तडख्यातून मुक्त होऊ शकतो. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आपण परमेश्वराशी काय संबंध आहे तो जाणण्याकरिता आपण आपले अंतःकरण शुद्ध केले पाहिजे. कठोपनिषदात म्हटले आहे, नित्यो नित्यानाम चेतनस चेतनानाम. परमपुरुष भगवंत किंवा परमसत्य हे शाश्वत आहे. परमेश्वर शाश्वत आहे आणि आपणही शाश्वत आहोत. परंतु वेद निदर्शनास आणतात की पुरुष भगवान हा परमचेतन आहे, तो मृत नाही. भगवान जर सजीव नसता तर हे जग कसे चालले असते? भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, माझ्या अधिष्ठानाने माझ्या अधिष्ठाने करून सर्व गोष्टी चालल्या आहेत. बायबलमध्येही असेच म्हटले आहे. परमेश्वराने सृष्टी निर्माण केली आहे, ही सत्य गोष्ट आहे. असे नाही की एखादा एक खंड होता, तो एका वेळी तुटला व नंतर ते घडले नाही, असे नाही. वेद आपल्याला वस्तुस्थिती सांगतात, परंतु ती पाहण्याकरिता आपण आपले डोळे उघडे ठेवले पाहिजे. चेतो दर्पण मार्जनम व्हावयास पाहिजे. अंतःकरण शुद्ध करण्याचा तोच मार्ग आहे. जेव्हा आपण आपली अंतःकरणे शुद्ध करू, तेव्हा आपल्याला कृष्ण कोण आहे आणि वेद काय म्हणतात हे समजणे शक्य होईल. आपल्याला शुद्ध होणे आवश्यक आहे. म्हणून मनुष्य जर काविळीने आजारी असेल आणि तुम्ही त्याला खडी साखरेचा तुकडा खायला दिला, तर तो म्हणेल, हा कडू आहे. पण खडी साखर कडू असते काय? नाही, ती फार गोड असते. आणि काविळीवर औषध तर साखर आहे. आधुनिक विज्ञानाने हे ठरविले आहे आणि वैदिक वाङ्मयातही असेच सांगितले आहे. म्हणून आपण जर बरीचशी खडीसाखर खाल्ली तर आपण काविळीतून मुक्त होऊ. आणि जेव्हा अशी मुक्तता होते तेव्हा मनुष्य म्हणतो, वा, ही खडीसाखर तर फारच गोड आहे. म्हणून नास्तिक समाजाची ही आधुनिक कावीळ हरे कृष्णा या महामंत्राने बरी होणे शक्य आहे. आरंभी हा महामंत्र कडू वाटेल, पण मनुष्याची प्रगती जेव्हा होते तेव्हा तो महामंत्र कसा आनंददायक आहे हे त्याला कळून येईल. मनुष्याला आपल्या स्वरूपाची ओळख झाली, परमेश्वराशी आपला संबंध आहे याची जाणीव त्याला झाली, म्हणजे लगेच तो सुखी होतो. आपण इतके दुःखात आहोत याचे कारण आपण या प्राकृत जगताशी आपले तादात्म्य केले आहे, म्हणून आपण दुःखी आहोत. या प्राकृत जगताशी आपण आपले चुकीचे तादात्म्य केल्याच कारणाने चिंता आणि भय उत्पन्न होतात. एके दिवशी मी असे स्पष्टपणे म्हटले होते की जो मनुष्य या हाडांच्या आणि कातडीच्या पिशवीशी आपले तादात्म्य करतो तो एखाद्या पशुसारखा आहे. म्हणून हरे कृष्ण या महामंत्राच्या संकीर्तनाने जपाने आपले अज्ञान धुवून जाईल. अंतःकरण शुद्ध करणे याचा अर्थ असा की त्या योगे आपण या प्राकृत जगताचे नाहीत हे ज्ञान मनुष्याला होईल. अहम ब्रह्मास्मी, मी आत्मा आहे, हे ज्ञान होईल. जोपर्यंत मनुष्य स्वतःला इंग्लंड देशाशी, भारताशी अथवा अमेरिकेशी एकरूप समजतो, तोपर्यंत तो अज्ञानात असतो. आज तुम्ही इंग्रज आहात कारण तुमचा जन्म इंग्लंडमध्ये झाला, पण तुमच्या दुसऱ्या जन्मात कदाचित तुम्ही इंग्लंडमध्ये जन्माला येणार नाही. तो देश चीन किंवा रशियाही असू शकेल, किंवा तुम्हाला मानव देह प्राप्त होईल असेही नाही. आज तुम्ही राष्ट्रवादी आहात, त्यामुळे तुम्ही तुमच्या देशाचे फार मोठे अनुयायी आहात. परंतु उद्या तुम्ही आपल्याच देशात एक गाय म्हणून जन्मलो तर आपल्याला येथेच कत्तलखान्यातही नेले जाईल. म्हणून आपल्याला आपल्या स्वरूपाचे पूर्ण ज्ञान असले पाहिजे.
चैतन्य महाप्रभू म्हणतात की प्रत्येक प्राण्याचे वास्तविक स्वरूप हे आहे की तो परमेश्वराचा नित्य सेवक आहे. मनुष्याला जर असे वाटत असेल की मी दुसऱ्या कोणाचाही सेवक नाही, माझे काम परमेश्वराची सेवा करणे हे आहे, तर तो मुक्त आहे. आणि ती मुक्तावस्था मनुष्याला प्राप्त झाली म्हणजे मग जगातील त्याच्या सर्व चिंता हुरहुरी समाप्त होतात. कारण मग त्याला समजते की मी परमेश्वराचा सेवक आहे. परमेश्वर माझे रक्षण करील. मी कशाला कोणत्याही गोष्टीची चिंता करू. बालकाला माहित असते की त्याचे माता-पिता त्याची काळजी घेतील. तो मोकळा असतो व तो जर विस्तवाला स्पर्श करण्यास गेला तर त्याची आई त्याला त्याची काळजी घेईल. ती म्हणेल, "अरे माझ्या प्रिय बाळा, विस्तवाला हात लावू नकोस." आई आपल्या मुलांचा नेहमी सांभाळ करते. तर मग तुम्ही परमेश्वरावर विश्वास का ठेवत नाही? वास्तविक तुम्ही परमेश्वराच्या संरक्षण छत्राखाली आहात. लोक चर्चमध्ये जातात आणि म्हणतात, "परमेश्वरा, आम्हाला दररोजची भाकर दे." परमेश्वराने जर खरोखरीच आपणाला भाकर दिली नसती, तर आपण जगू शकलो नसतो. ही वस्तुस्थिती आहे. वेदातही म्हटले आहे, की परमपुरुष भगवंत सर्व प्राण्यांच्या गरजा पुरवतो. परमेश्वर सर्वांना अन्न पुरवतो. आपल्या मनुष्यांपुढे आर्थिक प्रश्न आहेत. पण मनुष्य समाजाहून इतर समाजात हा आर्थिक प्रश्न कुठे आहे? पक्ष्यांच्या समाजापुढे आर्थिक प्रश्न नसतो. पशूंच्या पुढे आर्थिक प्रश्न नसतो. एकंदर 84 लक्ष जीवयोनी आहेत. त्यापैकी मनुष्य समाज ही एक अतिशय लहान जीवयोनी आहे. त्यांनी आपल्यापुढे प्रश्न निर्माण केले आहेत. काय खावे, कुठे झोपावे, संभोग कसा करावा, भयापासून संरक्षण कसे करावे असे ते प्रश्न आहेत. हे प्रश्न मानवापुढे आहेत. परंतु जलचर, मासे, वेली, वनस्पती, कीटक, पक्षी, पशु व इतर लक्षावधी प्राण्यांपुढे असे प्रश्न येत नाहीत. ते सुद्धा जीवच आहेत. तुम्ही असे वाटू देऊ नका की ते प्राणी आपणाहून निराळे आहेत. आपण मानवच काय, ते फक्त जीव आहोत आणि इतर सर्व मेलेले आहेत हे खरे नाही. या प्राण्यांना अन्न आणि निवारा कोण देतो? ते देणारा परमेश्वर आहे. वनस्पती व पशु ऑफिसात जात नाहीत. द्रव्य प्राप्तीकरता तांत्रिक शिक्षण घेण्यासाठी ते विश्वविद्यालयात जात नाहीत. मग ते खातात तरी काय? परमेश्वर त्यांना अन्न पुरवतो. हत्ती शेकडो किलो खाद्यपदार्थ खातात. तो पदार्थ त्याला कोण पुरवितो? तुम्ही हत्तीकरता तजवीज करीत आहात काय? असे लाखो हत्ती आहेत. त्यांना अन्न कोण पुरवित असतो? परमेश्वर पुरवठा करीत असतो. ही गोष्ट मान्य करण्याची रीत परमेश्वर मेला आहे असे वाटण्यापेक्षा आणि आम्ही चर्चमध्ये जाऊन भाकरीकरिता परमेश्वराची प्रार्थना का करावी असे वाटण्यापेक्षा अधिक चांगली आहे. भगवद्गीतेत म्हटले आहे, 4 प्रकारचे लोक माझ्याकडे येतात. आर्त म्हणजे दुःखी कष्टी, अर्थार्थ म्हणजे अर्थार्थ, द्रव्याची गरज असणारे, ज्ञानी आणि जिज्ञासू. जो जिज्ञासू आहे तो ज्ञानी आहे. जो दुःखी कष्टी आहे आणि ज्याला द्रव्याची गरज आहे, हे 4 प्रकारचे लोक परमेश्वराजवळ येतात. हे परमेश्वरा, मी फार भुकेला आहे. मला दररोजची भाकरी दे. हे कठीण आहे. जे परमेश्वराजवळ येतात त्यांना सुकृत्यनः असे म्हटले जाते आहे. सुकृती म्हणजे पुण्यवान. ते लोक पुण्यवान असतात. जरी त्यांनी अन्नाकरिता द्रव्य मागितले तरी ते पुण्यवान समजले जातात, कारण ते परमेश्वराजवळ जात आहेत. त्यांच्या उलट इतर लोक असतात ते दुष्कृतीनः म्हणजे पापी असतात. कृती म्हणजे फार पुण्यवान, पण दुष्कृती हा शब्द असे दर्शवितो की ते लोक आपल्या शरीराची नासधूस करण्याच्या कामी दुरुपयोग करतात. ज्या माणसाने अण्वस्त्रे शोधून काढली त्या प्रमाणेच प्रकृती करण माणसांप्रमाणेच कृती करणारे हे लोक असतात. असा मनुष्य कुशाग्र बुद्धीचा असतो, परंतु त्यात तिचा दुरुपयोग केला जातो. काहीतरी भयंकर असे त्याने उत्पन्न केलेले असते. परंतु असे काही निर्माण करा की ज्यामुळे यापुढे मनुष्य मरणार नाही अशी खात्री होईल. लाखो लोक ज्यामुळे ताबडतोब मरतील असे काहीतरी निर्माण करण्याचा उपयोग काय? लोक तर आज वा उद्या व 100 वर्षांनंतर मरणारच आहेत. मग
वैज्ञानिकांनी केले तरी काय? असे काही प्रश्न करा की ज्यामुळे मनुष्य ताबडतोब मरणार नाही. असे काही करा ज्यामुळे रोगराई होणार नाही. असे काही निर्माण करा की ज्यामुळे यापुढे वृद्धावस्था होणार नाही. म्हणजे मग तुम्ही काही विधायक कर्म केले असे होईल. पण दुष्कृती नहा म्हणजे पापी लोक परमेश्वराकडे कधीच जात नाहीत व म्हणून त्यांची शक्ती चुकीच्या मार्गाने खर्च होते. परमेश्वराशी आपला संबंध कोणता आहे या गोष्टीकडे दुर्लक्ष करणारे जे कट्टर जडवादी लोक आहेत त्यांना भगवद्गीतेत मूढ असे म्हटले आहे. मूढ म्हणजे गर्दभासमान मूर्ख. जे लोक द्रव्य मिळवण्यासाठी अतिशय काबाड कष्ट करतात त्यांची तुलना गर्दभाशी केली जाते. ते लोक जाड्या भरड्या गव्हाच्या चपात्या खातात, पण हजारो रुपये मिळवण्याकरता ते जरूर नसताना ढोर मेहनत करतात. आणि अशा लोकांना एक मिनिट आणि इतर लोकांना नराधम म्हटले आहे. नराधम म्हणजे अत्यंत नीच माणूस. मानवाचे जीवन हे परमेश्वराच्या अनुभूती करता आहे. परमेश्वराच्या अनुभूती करता प्रयत्न करणे हा मनुष्याचा अधिकार आहे. ज्याला परब्रह्म परमेश्वराचे ज्ञान झाले तो ब्राह्मण होय. इतर लोक ब्राह्मण नव्हेत. म्हणून परमेश्वराचे ज्ञान करून घेणे या मानवी जीवनातील मानवाचे कर्तव्य आहे. प्रत्येक मानव समाजात धर्म नावाची काही पद्धती असते आणि त्यायोगे मनुष्य परमेश्वराला जाणण्याचा प्रयत्न करतो. मग तो मनुष्य ख्रिश्चन धर्माचा असो, मुसलमान धर्माचा असो किंवा हिंदू धर्माचा असो, त्याला महत्व नाही. ती पद्धती परमेश्वराला आणि आपल्या त्याच्याशी कसा संबंध आहे ते जाणण्याकरिता असते, एवढेच. मनुष्य प्राण्यांचे ते कर्तव्य आहे आणि मानव समाजाने या कर्तव्याकडे जर दुर्लक्ष केले तर तो पशु समाज होय. परमेश्वर म्हणजे काय आहे आणि परमेश्वराशी आपला संबंध काय आहे ते जाणण्याचे सामर्थ्य जनावरात नसते. त्यांचे हितसंबंध फक्त खाण्याशी, झोपण्याशी, संभोगाशी आणि आपल्या संसार संरक्षणाशी असतात. जर आपल्याला सुद्धा केवळ याच गोष्टीशी हितसंबंध असेल तर मग आपण कोण आहोत? मग आपण जनावरे आहोत. म्हणून भगवद्गीतेत म्हटले आहे की जे लोक या मानव जीवनातील संधीकडे दुर्लक्ष करतात ते म्हणजे सर्वात खालच्या प्रतीची मनुष्य जात होय. 84 लक्ष योनीतून उत्क्रांती झाल्यानंतर त्यांना हे मनुष्य जीवन मिळाले आहे आणि तरी सुद्धा या नराधम मनुष्यांनी परमेश्वराच्या साक्षात्काराकरिता या मानव जीवनाचा उपयोग केला नाही, तर केवळ पशुवृत्तीकरिता या मानव जीवनाचा उपयोग केला व म्हणूनच ते नराधम म्हणजे अत्यंत नीच लोक होत. आणि इतर लोक असे असतात की त्यांना आपल्या ज्ञानाचा अतिशय गर्व असतो. मग ते ज्ञान तरी कोणते असते? ते ज्ञान हे की परमेश्वर नाही, मीच परमेश्वर आहे. त्यांचे वास्तविक ज्ञान मायेने हिरावून नेले आहे. जर लोक परमेश्वर आहेत तर मग ते कुत्र्यासारखे का वागतात? अशा लोकांविरुद्ध अनेक वाद करता येतात, तरी पण ते परमेश्वराचे अस्तित्व नाकारतात. ही नास्तिकता होय. त्यांनी नास्तिक्याचा अवलंब केल्यामुळे त्यांचे खरे ज्ञान चोरीस केले आहे. वास्तविक ज्ञान म्हणजे परमेश्वर कोण आहे आणि आपला परमेश्वराशी कोणता संबंध आहे हे जाणणे होय. जर मनुष्याला हे ज्ञान नसेल तर त्याचे ज्ञान मायेने हिरावून नेले आहे असे समजले जाते. आपला परमेश्वराशी कसा संबंध आहे हे समजण्याचा जर आपण प्रयत्न सुरू करू तर त्याकरिता मार्ग व साधने आहेत, त्याकरिता ग्रंथ आहेत, त्यात ज्ञान भांडार आहे. मग आपण त्या ग्रंथाचा फायदा का घेऊ नये? सर्वांनी या ज्ञानाचा लाभ घेतला पाहिजे. भगवद्गीता आणि इतर वैदिक वाङ्मय समजून घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सर्वत्र असे प्रतिपादन केलेले आढळून येईल की परमेश्वर हा महान आहे. आपण जीव जरी गुणात्मक दृष्टीने परमेश्वराशी एकरूप आहोत तरी आपण परमेश्वराचे सूक्ष्म अंश आहोत. महासागर आणि त्यातील पाण्याचा लहानसा थेंब यांच्यात सारखेच गुणधर्म असतात, परंतु पाण्याच्या थेंबातील मिठाचे प्रमाण आणि महासागरातील मिठाचे प्रमाण यात अंतर आहे. त्याचप्रमाणे परमेश्वर सर्वशक्तिमान आहे आणि आपण जीवांचे सामर्थ्य थोडेसे आहे. परमेश्वर सर्व सृष्टी उत्पन्न करतो. आपण एखादे लहानसे यंत्र उड्डाण करण्याकरिता उत्पन्न करतो, अगदी मुलांच्या खेळातील लहान यंत्राप्रमाणे. पण
परमेश्वर हवेत उडणारे लाखो ग्रह निर्माण करू शकतो. परमेश्वराचा तसा अधिकार आहे, तर तशी योग्यता आहे. तुम्हाला कोणताही ग्रह निर्माण करता येणार नाही आणि जरी तुम्ही एखादा ग्रह निर्माण करू शकाल तरी त्याचा फायदा काय? परमेश्वराने तर लाखो ग्रह निर्माण केले. तुम्हाला सुद्धा निर्मितीचे सामर्थ्य आहे. परमेश्वराला सामर्थ्य आहे आणि तुम्हालाही सामर्थ्य आहे. परंतु परमेश्वराचे सामर्थ्य इतके मोठे आहे की तुमच्या सामर्थ्याची परमेश्वराच्या सामर्थ्याशी तुलना करणे शक्य नाही. जर तुम्ही म्हणालात की परमेश्वर आहे तर तो मूर्खपणा आहे. मी परमेश्वर आहे तर तो मूर्खपणा आहे. आपण परमेश्वर आहोत असा दावा तुम्ही करू शकता, पण अशी कोणती असामान्य कृत्ये तुम्ही केली आहेत की ज्यामुळे आपण परमेश्वर आहोत असा दावा तुम्ही करू शकता? तुमचा हा दावा अज्ञानजन्य आहे. ज्या मनुष्याला स्वतः परमेश्वर आहोत असे वाटते, त्याचे ज्ञान मोहमायेने हिरावून नेले आहे. आपला परमेश्वराशी संबंध असा आहे की परमेश्वर महान आहे आणि आपण जीव परमेश्वराचे सूक्ष्म अंश आहोत. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे म्हणतात की सर्व जीव माझे अंश आहेत. गुणात्मक दृष्ट्या जीव माझ्याशी एकरूप आहेत, पण परिणात्मक दृष्ट्या त्या जीवात व माझ्यात मोठे अंतर आहे. म्हणून एकसमयावच्छेदे करून आपण आपला परमेश्वराशी अभेद आहे आणि भेदही आहे. हाच आपला परमेश्वराशी संबंध आहे. आपण परमेश्वराशी एकरूप आहोत कारण आपल्या परमेश्वराचेच गुण आहेत. परंतु जर आपण स्वतःचे निरीक्षण बारकाईने केले तर आपल्याला कळून येईल की जरी आपल्यामध्ये काही मोठे गुण आहेत तरी परमेश्वरामध्ये सर्वच गुण फारच अधिक मोठ्या प्रमाणात आहेत. परमेश्वराच्या ठिकाणी जे नाही असे कोणतेही आपणामध्ये असू शकत नाही. तसे असणे अशक्यच आहे. म्हणून वेदांत सूत्रात म्हटले आहे की जे आपल्यात आहे ते परमेश्वरातही आढळते. सर्व गोष्टी परमेश्वरापासून निर्माण होतात. आपण लहान असल्या कारणाने, आपण सूक्ष्म अंश असे असल्या कारणाने आपण परमेश्वराचे नित्य सेवक आहोत. हा आपला परमेश्वराशी संबंध आहे. या प्रकृतीत जगातील सामान्य वागणुकीत सुद्धा आपण असे पाहतो की एखादा मनुष्य दुसऱ्या मनुष्याची नोकरी करण्यास जातो, कारण तो दुसरा मनुष्य त्याच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ असतो आणि त्याला मोठा पगार देतो. यावरून साहजिकच असा निष्कर्ष निघतो की ज्या अर्थी आपण लहान आहोत त्या अर्थी परमेश्वराची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. आपल्याला दुसरे कोणतेही काम करावयाचे नाही. आपण सर्व जीव परमेश्वराचे निरनिराळे अंश आहोत. एखाद्या यंत्राला जोडलेला स्क्रू महत्वाचा असतो कारण तो सर्व यंत्राशी काम करतो आणि जर तो यंत्रातून काढून घेतला किंवा तो स्क्रू जर सदोष असेल तर ते यंत्र कुचकामी होते. जोपर्यंत माझे बोट या शरीराशी संलग्न आहे तोपर्यंत व जोपर्यंत ते शरीराची सेवा करते तोपर्यंत माझे बोट लाखो रुपयांच्या किमतीचे आहे. पण जर ते शरीरापासून कापून टाकले तर त्याची काय किंमत आहे? काहीही नाही. त्याचप्रमाणे परमेश्वराशी आपला संबंध हा आहे की आपण जीव परमेश्वराचे फार लहान अंश आहोत व म्हणून आपल्या शक्ती परमेश्वराच्या शक्तीशी मिळत्या जुळत्या करणे व आपण परमेश्वराशी सहकार्य करणे हे आपले कर्तव्य आहे. तोच आपला परमेश्वराशी संबंध आहे. हा संबंध आपण जाणला नाही तर आपण कुचकामी ठरू व आपण परमेश्वरापासून तुटून राहू. जेव्हा बोट निकामी होते तेव्हा डॉक्टर सांगतात, अहो हे बोट कापून काढा, नाहीतर तुमचे शरीर विषमय होईल. त्याचप्रमाणे आपण जर निरीश्वरवादी झालो तर परमेश्वराशी आपला संबंध तुटेल आणि या प्राकृत जगात आपण दुःख भोगीत राहू. जर आपण परमेश्वराशी पुन्हा जाऊन मिळण्याचा प्रयत्न केला तर परमेश्वराशी असलेल्या आपल्या संबंधाचे पुनरुज्जीवन होईल. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे मानवी जीवन हे केवळ भगवत साक्षात्कारासाठीच आहे या शीर्षकांतर्गत आपण 8व्या अध्यायाचं वाचन संपवलं. आता पुढच्या भागाचं वाचन करूया, ज्याचं नाव आहे सर्वोदात्त प्रेम.
प्रेम. गायक प्रेमाची गीते गातात, कवी प्रेमाच्या कविता लिहितात, तर कादंबरीकार प्रेमावर गुंतागुंतीच्या कादंबऱ्या तयार करतात. सिनेमा व टीव्ही तर या विषयाने ओतप्रोत भरलेला आहे. पण हे प्रेम खरे आहे का? या सुंदर निबंधात श्रील प्रभुपाद असे प्रतिपादन करतात की आपल्याला या भौतिक जगात ज्या प्रेमाचा अनुभव येतो त्याचा आधार एक भ्रम आहे व इतर गोष्टींप्रमाणे हे प्रेम देखील अनित्य आहे. तरी पण एक श्रेष्ठ प्रकारचे प्रेम अस्तित्वात आहे. हे प्रेम असे आहे की भौतिक प्रेमिकांना त्याचा अथांग पत्ताच नाही. जर मनुष्याने कोमळ भक्तिलतेचे संगोपन चांगल्या रीतीने केले तर हळूहळू त्या वेलीचा परमेश्वरावरील शुद्ध प्रेमरूपी फळ येईल. परमेश्वरावरील शुद्ध प्रेम याचा अर्थ भौतिक लाभाच्या वासनेने जे दूषित झालेले नाही असे प्रेम होय. तसेच जे प्रेम केवळ तात्विक ज्ञानाकरिता आणि सकाम कर्मांच्या फलप्राप्तीकरिता केलेले नसते ते परमेश्वरावरील शुद्ध प्रेम होय. शुद्ध प्रेम म्हणजे परमेश्वर महान आहे, मी त्याचा अंश आहे व म्हणून तो माझ्या सर्वश्रेष्ठ प्रेमाचा विषय आहे असे जाणणे होय. ही जाणीव मानव जीवनाची परमसिद्धी आणि आत्मानुभूतीच्या सर्व साधनांचा अंतिम हेतू आहे. परमेश्वर हाच मला एकमेव प्रिय आहे. कृष्ण हाच माझ्या प्रेमाचा एकमेव विषय आहे. या विचाराच्या व भावनेच्या स्तरावर जेव्हा मनुष्य जाईल तेव्हाच त्याच्या जीवनाचे सार्थक होईल आणि मनुष्य जेव्हा कृष्णाशी असणाऱ्या दिव्य संबंधांची रुची घेतो तेव्हा मनुष्य खऱ्या सुखाचा अनुभव घेतो. ती भक्तिलता मग इतकी भक्कम रक्षिली जाईल की तिला नुसती जरी धरून ठेवली तरी मनुष्य परमधामाला प्राप्त होऊ शकेल. मनुष्य जर निश्चयाने झाडावर चढून तर अखेर तो अगदी टोकावर जातो. त्याचप्रमाणे मनुष्याला जेव्हा भक्तिलतेच्या आश्रयाने भगवंतांच्या प्रेमाची प्राप्ती होते तेव्हा निस्संदेहपणे मनुष्य श्रीकृष्णांच्या दिव्य धामात जाऊन पोहोचेल आणि या जगात ज्याप्रमाणे आपला एकमेकाशी समोरासमोर संबंध जोडला जातो त्याचप्रमाणे व्यक्तिशः भगवंतांशी आपला संबंध जोडला जाईल. परमेश्वर हा कल्पनेने रचलेला किंवा कल्पित नाही, तो आपल्याप्रमाणे खरा आहे. वास्तविक आपणच भ्रमात आहोत. हे शरीर वास्तविकरित्या मुळीच सत्य वस्तू नाही, सदैव टिकणारी वस्तू नाही, तर या शरीराचे केवळ तात्पुरते प्रकटीकरण आहे. पण जणू काय हे शरीर म्हणजे आपला खरा आत्मा आहे असे वाटून आपण जगत असतो. आपण अशी कल्पना करण्यास धजतो की परमेश्वर नाहीच किंवा त्याला कोणतेही रूप नाही. या मानसिक तर्कवादाच्या कारण अत्यल्प ज्ञान होय. भगवान श्रीकृष्ण आणि त्याचे दिव्य धाम याचे अस्तित्व आहे आणि मनुष्य तेथे जाऊ शकतो. परमेश्वराला प्राप्त करू शकतो आणि त्याच्याशी आपला संबंध जोडू शकतो. ही गोष्ट सत्य आहे. आध्यात्मिक जीवन याचा अर्थ परमेश्वराशी संबंधित होणे आणि निरंतर सच्चित आनंद रूपात राहणे होय. अशा शाश्वत संस्कृतीचा अर्थ कृष्ण समवेत क्रीडा करणे, त्याच्या समवेत नृत्य करणे आणि कृष्णावर प्रेम करणे असा आहे. तुम्हाला वाटेल तर कृष्ण तुमचा बालक सुद्धा होऊ शकतो. आणि हे आपण श्रीकृष्ण या पुस्तकात जेव्हा ब्रह्मदेवांनी भगवंतांच्या सवंगडींचं आणि गायी वासरूंचं हरण केलं होतं तेव्हा भगवंतांनी कशा प्रकारे गोकुळामधल्या सगळ्या मातांची इच्छा पूर्ण केली होती त्यांचे पुत्र बनून, किंवा गायींची इच्छा होती की भगवंतांनी त्यांच्या दुधाचं प्राशन करावं त्यांचा वासरू बनून, त्या गायींची इच्छा भगवंतांनी वासरू बनून, अशा प्रकारे भगवंतांनी कशा प्रकारे प्रत्येक भक्ताच्या इच्छा
पूर्ण केल्या होत्या याचं अगदी सविस्तर वाचन आपण श्रीकृष्ण या पुस्तकामध्ये केलं होतं. मग पुढे वाचूया. श्रीकृष्णांशी प्रमुख असे 5 रसविषयक संबंध आहेत. ते असे शांत रस, दास्य रस, सख्य रस, वात्सल्य रस आणि माधुर्य रस. श्रीकृष्णांच्या निवासस्थानातील गायी या सुद्धा मुक्त जीव आहेत. त्यांना सुरभी म्हणतात. श्रीकृष्ण गायींवर कसे प्रेम करतात, ते गायींना कसे आलिंगन देतात आणि त्यांचे चुंबन घेतात, हे दाखवणारी अनेक लोकप्रिय चित्रे आहेत. भौतिक दोषातून मुक्त झाल्यामुळे परमेश्वराची महत्ता ज्याला समजली, त्याचा जो परमेश्वराशी संबंध असतो, तो शांतरस विषयक संबंध होय. जेव्हा श्रीकृष्ण येतात आणि भक्तांना नुसता स्पर्श करतात, तेव्हा त्यांना पूर्ण सुखाची प्राप्ती होते. इतर भक्तांची प्रवृत्ती प्रत्यक्ष सेवा करण्याकडे असते. त्या काहींचा दास्यभाव किंवा दास्यरस विषयक संबंध असतो. त्यांना वाटते कृष्णाला खाली बसायचे आहे, म्हणून मी त्यांच्याकरता जागा करून देईन. कृष्ण जेवण्याची इच्छा करतो, म्हणून मी त्यांना काही सुंदर खाद्यपदार्थ करून देईन. आणि मग ते भक्त खरोखरी तशी व्यवस्था करतात. इतर भक्त कृष्णांशी पित्राप्रमाणे समान भूमिकेवर राहून क्रीडा करतात. श्रीकृष्ण हा परमेश्वर हे त्यांना माहीत नसते. त्यांच्या दृष्टीने कृष्ण हा त्यांचा प्रिय सखा आहे आणि हे कृष्णाला एक क्षणभरही विसरू शकत नाहीत. ते संबंध दिवस-रात्र संबंध दिवस-रात्र श्रीकृष्णाचेच चिंतन करतात. रात्री जेव्हा ते झोपायला जातात, तेव्हा त्यांना वाटते की ओहो, मी सकाळी उठेन आणि कृष्णाकडे जाईन आणि त्याच्याशी खेळेन. आणि मग ते सकाळी कृष्णाच्या घरी जातात आणि कृष्ण आपल्या मित्रांसह शेतावर खेळायला जाण्यापूर्वी त्याची आई आणि कृष्ण आपल्या मित्रांसह त्याची आई त्याला सजवते, तोपर्यंत त्याचे मित्र जवळच त्याची वाट पाहतात. कृष्ण लोकात दुसरे काही काम नसते. तेथे उद्योगधंदा करायचा नसतो, ऑफिसात धावपळ जायचे नसते किंवा इतर काही सटरफटर गोष्टी करायच्या नसतात. तेथे भरपूर दूध आणि लोणी असते आणि सर्वजण जेवतात. कृष्णाचे आपल्या मित्रांवर फार प्रेम असते आणि कधी कधी तो आपल्या मित्रांकरिता लोणी चोरण्यात आनंद मानतो. कृष्ण लोकात प्रत्यक्ष अशा रीतीने भक्ताला राहता येते आणि तीच जीवनाची परिपूर्णता होय. जीवनाची अशी परिपूर्ण अवस्था प्राप्त करण्याकरिता आपली उत्कट इच्छा असली पाहिजे. कृष्ण भावनामृताच्या योगाने ती अवस्था प्राप्त होते. जोपर्यंत प्राकृत जगाविषयी थोडी सुद्धा आसक्ती मनुष्याला आहे, तोपर्यंत त्याला या जगात राहावे लागते. जीवनाविषयी देहात्म बुद्धीची थोडी सुद्धा छटा ज्याच्या ठिकाणी आहे, अशा कोणत्याही मनुष्याला श्रीकृष्ण आपल्या संगतीत प्रवेश करू देत नाही. भक्ती ही प्राकृत दोषांपासून मुक्त असलीच पाहिजे. तुम्ही असे वाटू देऊ नका की मी एक फार विद्यासंपन्न पंडित आहे. मानसिक तर्कवादाने पूर्ण सत्य कोणते आहे त्याचा मी शोध लावीन असे वाटणे व्यर्थ आहे. मनुष्य तर्कवाद करणे चालूच ठेवू शकेल, पण त्यामुळे त्याला सर्व कारणांचा कधीही शोध लागणार नाही. ब्रह्मसंहितेत म्हटले आहे, मनुष्याने परमसत्याच्या शोधार्थ लाखो वर्षे जरी तर्कवाद केला तरी त्याला ते प्रकट होणार नाही. मनुष्य तर्कवाद करीत राहतो, त्यामुळे तो या प्राकृत जगात कुजून जातो. हा तर्कवादाचा मार्ग बरोबर नाही. या जगात भक्तियोग हा मार्ग आहे. चैतन्य महाप्रभू म्हणतात की कृष्ण भक्ती करणे ही जीवनातील परमोच्च अवस्था आहे. या अवस्थेशी तुलना करता या प्राकृत जगात ज्या इतर पदार्थांची लोकांना हाव धरली आहे, ते पदार्थ महासागरातल्या बुडबुड्यांसारखे आहेत. सामान्यतः लोक फलप्राप्तीच्या मागे असतात व म्हणून ते धार्मिक बनतात. ते म्हणतात, मी हिंदू आहे, मी ख्रिश्चन आहे, मी यहुदी आहे, मी मुसलमान आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, आणि म्हणून मी माझा धर्म बदलू शकत नाही, मी श्रीकृष्णाचा स्वीकार करू शकत नाही. याला धर्म असे म्हटले जाते. धर्मासंबंधी अशी ही जडवादी पंथाभिमानी कल्पना आहे. पण कल्पनेमुळे केवळ विधी विधाने व पंथ यांना चिकटलेले राहून लोक या प्राकृत जगात कुजत जातील.
त्यांची अशी धारणा असते की त्यांनी त्यांच्या धर्माची तत्वे पाळली पाहिजे, त्यांना भौतिक समृद्धी प्राप्त होईल. अर्थात जर मनुष्य कोणत्याही पंथाला चिकटून राहिला तर त्याला भौतिक जीवनातील सुखसोयी मिळतील. लोकांना हे भौतिक वैभव कशाकरिता पाहिजे असते, तर इंद्रिय तृप्तीकरिता. त्यांना वाटत असते की मला फार सुंदर बायको मिळेल, मला फार चांगली मुले होतील, मला फार चांगल्या अधिकाराची जागा मिळेल, मी राष्ट्रपती होईन, मी पंतप्रधान होईन. हीच इंद्रिय तृप्ती होय. पण जेव्हा त्यांचा आशाभंग होतो, जेव्हा त्याला कळते की श्रीमंत होण्याने किंवा राष्ट्रपती पद व राष्ट्राध्यक्ष पद मिळवण्याने सुद्धा त्याला सुख मिळणे अशक्य आहे, तसेच संभोगाविषयक सर्व रुची निघून गेल्यानंतर जेव्हा त्याचा पूर्णपणे आशाभंग होतो, तेव्हा मग कदाचित तो LSD, एक प्रकारचा मादक द्रव्याचा आश्रय करतो आणि शून्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. पण अशा निरर्थक गोष्टी सुख देऊ शकत नाहीत. मनुष्याने श्रीकृष्णांचाच आश्रय घेतला पाहिजे, त्यात त्याचे सुख आहे. नाहीतर त्याला भ्रांती होते आणि निराकार शून्याच्या कल्पना करण्यात तो वावरत राहतो. लोकांचा आशाभंग होतो. मनुष्याचे मूळचे स्वरूप आध्यात्मिक आहे, पण जर लोक खरे आध्यात्मिक जीवन जगत असतील तर त्यांचा आशाभंग होणारच. श्रीकृष्णांवाचून कोणीही सुखी कसा होऊ शकेल? समजा एखाद्याला महासागरात फेकून दिले तर तो तिथे सुखी कसा होईल? त्याला सुख मिळणार नाही. मनुष्य चांगला पोहणारा असेल, पण तो किती काळ पोहू शकेल? शेवटी तो दमतो आणि बुडतो. त्याचप्रमाणे आपले मूळचे स्वरूप जर आध्यात्मिक आहे, तर मग आपण या भौतिक जगात कसे सुखी होऊ शकू? तसे होणे शक्य नाही. परंतु माणसे जगण्याच्या अनेक तात्पुरत्या योजना करून या जगात राहण्याचा प्रयत्न करीत आहेत. असे हे ठिणगे देण्याचे काम म्हणजे सुख नव्हे. मनुष्याला जर खरोखर सुख पाहिजे असेल तर हाच तो मार्ग म्हणजे परमेश्वराच्या प्रेमाची प्राप्ती करणे. जर मनुष्य कृष्णावर प्रेम करू शकला नाही आणि जर मनुष्याने आपल्या कुत्र्यावरील, मांजरावरील, देशावरील, राष्ट्रावरील आणि समाजावरील आसक्तीचा त्याग केला नाही आणि या प्रकारे कृष्णावरील आपले प्रेम केंद्रित केले नाही, तर सुखप्राप्तीचा प्रश्नच उद्भवत नाही. या संबंधी शीलरूप गोस्वामी यांनी एक फार सुंदर उदाहरण दिले आहे. अशी पुष्कळ औषधी द्रव्ये आहेत की ज्यामुळे मनुष्याच्या डोक्यातील विचारांचे थैमान सुरू होते. परंतु शीलरूप गोस्वामी म्हणतात की परमेश्वरावरील प्रेम या अंतिम औषधी द्रव्याची रुची जर माणसाने घेतली नाही, तर तो ध्यान योग, निर्विशेष अद्वैत मत आणि इतर अनेक चित्त विभ्रमांनी मोहून जाईल. चैतन्य महाप्रभूंनी असे वर्णन केले आहे की शुद्ध कृष्ण प्रेमाच्या प्राप्तीकरिता मनुष्याने भक्ती योगाचे आचरण केले पाहिजे अथवा कृष्ण भावना भवित झाले पाहिजे. केवळ कृष्ण सेवेतच त्यांनी स्वतःला रममाण केले पाहिजे. अशा शुद्ध भक्तीची सर्वोच्च पूर्णावस्था म्हणजे सर्व भौतिक वासनातून, सर्व मानसिक तर्कवादातून आणि सर्व सकाम कर्मातून मुक्त होणे होय. शुद्ध भक्तीचे मूलभूत तत्व हे आहे की पूर्णपणे कृष्ण भावना भवित होण्याच्या इच्छेव्यतिरिक्त इतर कोणत्याही इच्छा मनुष्य बाळगू शकत नाही. परमेश्वराची सर्व रूपे श्रीकृष्णांचीच आहेत हे जरी मनुष्याला माहीत असले तरी त्याने कोणत्याही इतर रूपांची पूजा करण्याऐवजी वेणुधारी श्रीकृष्णांचीच पूजा करण्याचा त्यांच्या राधाकृष्ण विग्रह रूपात करावयाची असते. या रूपांवर आपले चित्त केंद्रित करा, म्हणजे सर्व मानसिक तर्कवाद आणि सकाम कर्मे ही निस्तेज होतील. मनुष्याने कृष्ण भावना भवित होण्याचा अभ्यास करावा आणि श्रीकृष्णांच्या कृपेस पात्र व्हावे. म्हणजे त्याने अशी कृष्ण सेवा करावी की ज्या योगी कृष्ण संतुष्ट होईल. स्वतःच्या मनोधर्माने तयार केलेल्या मार्गाने कृष्ण भक्ती प्राप्त होऊ शकत नाही. कृष्ण भावना भवित होण्याकरता मी स्वतः मनाने काहीतरी करीत आहे असे मला वाटत असेल, पण हे कोणी मान्य केले आहे? उदाहरणार्थ, कृष्ण भावनेत अर्जुन युद्ध करण्यास मागे पुढे पाहत होता. कृष्णांना काही भौतिक नैतिक कारणे सांगत होता. परंतु ज्यापासून मनुष्याला सुखाची व दुःखाची प्राप्ती होते अशा सकाम कर्माच्या स्तरावरून तो परिस्थितीकडे पाहत होता. त्याला असे वाटत होते की जर त्याने त्याच्या कुटुंबियांना ठार मारले तर त्याच्या कर्माच्या क्रिया नंतर त्याला भोगाव्या लागतील.
पण हा अर्जुनाचा निष्कर्ष भगवान श्रीकृष्णांनी मान्य केला नाही. या प्राकृत जगतातील क्रिया आणि प्रतिक्रिया यांचा जो नियम आहे त्याला कर्म असे म्हणतात. पण भक्तियोग हा कर्माच्या पलीकडचा आहे. विशुद्ध प्रेम हे सकाम कर्मांच्या दोष लोभापासून मुक्त असले पाहिजे. तसेच ते शुद्ध प्रेम सर्व प्रकारच्या मानसिक तर्कवादांच्या आणि भौतिक कामनांच्या पासून मुक्त असले पाहिजे. ती शुद्ध भक्ती श्रीकृष्णांच्या ठिकाणी योग्य रीतीने दृढ झाली पाहिजे. योग्य रीतीने याचा अर्थ ती शुद्ध भक्ती श्रीकृष्णांच्या इच्छेला अनुसरून असली पाहिजे. कृष्णाची इच्छा होती की कुरुक्षेत्रावर युद्ध व्हावे व हे सर्व त्यांनी घडवून आणले होते. त्यांनी अर्जुनाला सांगितले की तू माझ्या पद्धतीप्रमाणे विचार करीत आहेस, पण तू युद्ध जरी केले नाहीस तरी अशी निश्चित समज की ज्या अर्थी मी हे युद्ध व घडवले आहे त्या अर्थी येथे नेमलेल्या या योद्ध्यांपैकी कोणीही त्यांच्या घरी परत जाणार नाही. ते येथेच ठार मारले जातील. हे पूर्वनियोजित आहे. परमेश्वराची इच्छा अशीच असते की तिच्यात कोणताही बदल करू शकत नाही. कृष्णांचे 2 गुण आहेत. ते संरक्षण करू शकतात आणि ठारही मारू शकतात. कोणाला ठार मारण्याची जर त्यांची इच्छा असेल तर जगात अशी कोणतीही शक्ती नाही की त्या माणसाचे रक्षण करू शकेल. आणि जर कोणाचे रक्षण करण्याची श्रीकृष्णांची इच्छा असेल तर जगात अशी कोणतीही शक्ती नाही जी त्या माणसाला ठार मारू शकेल. श्रीकृष्णांची इच्छा सर्वश्रेष्ठ आहे. श्रीकृष्णांची कोणतीही इच्छा निरर्थक नाही, कारण ते सर्वांचे अधिपती आहेत. म्हणून आपण आपल्या इच्छा श्रीकृष्णांच्या इच्छांशी अनुरूप करावयाच्या आहेत. असे नव्हे की आपल्याच इच्छेप्रमाणे कर्म करावे आणि पुन्हा घोषितही करावे, मी हे कर्म कृष्ण भावना भवित होऊन केले आहे. कृष्णांना वास्तविक काय पाहिजे ते नक्की ठरवण्यात आपण फार दक्ष असले पाहिजे. कृष्णांच्या प्रतिनिधींकडून अशा अधिकृत ज्ञानाचा उपदेश केला जातो. आम्ही आध्यात्मिक गुरुच्या स्तुती प्रित्यर्थ ज्या प्रार्थना करतो त्यात आम्ही दररोज गातो. जर सद्गुरू संतुष्ट झाले तर परमेश्वर संतुष्ट होतील, आणि जर सद्गुरू असंतुष्ट असतील तर मग परमेश्वराला प्रसन्न करण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाही. म्हणून मनुष्याने आपल्या आध्यात्मिक गुरुची आज्ञा पाळली पाहिजे. त्यामुळे मनुष्याची प्रगती होऊ शकेल. कृष्ण भावनेला अनुकूल असणाऱ्या आचरणाचे हे सार आहे. मी माझ्या वृद्धपणी अमेरिकेला आलो आहे आणि कृष्ण भावना शिकविण्याचा प्रयत्न करीत आहे. याचे कारण माझ्या आध्यात्मिक गुरूंनी मला आज्ञा केलेली आहे की मी हे काम केलेच पाहिजे. मला माहित नाही, पण त्याला महत्व नाही. माझ्या आध्यात्मिक गुरुकडून मी जे श्रवण केले ते मी आपणासमोर मांडले आहे, म्हणजे माझे कर्तव्य पूर्ण होईल. यालाच कृष्ण भावनेला अनुकूल असणारे आचरण असे म्हणतात. ज्यांना खरी आस्था आहे, कळकळ आहे, त्यांनी कृष्णाच्या प्रतिनिधीच्या द्वारे आपला संपूर्ण जीवन, संपूर्ण प्राण असणारे जे कृष्ण आहेत त्यांच्या आज्ञेने पालन करावे. जो या तत्वाला चिटकून राहतो त्याची खात्रीने प्रगती होते. चैतन्य महाप्रभूंनी त्याप्रमाणे सांगितले आणि माझे आध्यात्मिक गुरु म्हणत असत, आध्यात्मिक गुरु स्वच्छ पारदर्शक सहाय्यक माध्यमाप्रमाणे आहे. उदाहरणार्थ मला या पुस्तकातली अक्षरे या स्वच्छ पारदर्शक चष्म्यातून फार चांगली दिसतात. या चष्म्या वाचून मला दिसत नाही, कारण माझे डोळे सदोष आहेत. त्याचप्रमाणे आपली सारी इंद्रिये सदोष आहेत. आपल्या या चर्मचक्षूंनी आपण परमेश्वराला पाहू शकत नाही, आणि या कानांनी हरे कृष्ण महामंत्राचे श्रवण आपल्याला करता येत नाही. आध्यात्मिक गुरुच्या माध्यमाविना आपण काहीही करू शकत नाही. ज्याप्रमाणे चष्म्याचे माध्यम असल्या वाचून सदोष डोळ्यांनी दिसत नाही, त्याचप्रमाणे आध्यात्मिक गुरुच्या तेजस्वी स्वच्छ माध्यमाविना परमपुरुष भगवंतांकडे मनुष्य जाऊ शकत नाही.
तेजस्वी, स्वच्छ, पारदर्शक याचा अर्थ आपले माध्यम दोषातून मुक्त झाले असले पाहिजेत. जर माध्यम स्वच्छ, तेजस्वी, पारदर्शक असेल तर मनुष्य त्यातून पाहू शकतो. आपण सर्वेंद्रिय भगवंतांच्या शुद्ध प्रेमात रममाण केली पाहिजेत. याचा अर्थ असा की आपला संभोग जीवनातही कृष्ण भावनेत नियुक्त करावे. परमेश्वर हा आपला माता पिता आहे, ही जी कल्पना आहे त्या कल्पनेमुळे संभोग जीवन हे परमेश्वराच्या सेवेत नियुक्त करता येत नाही. कारण माता व पिता यांच्याशी असा संभोगाचा संबंध नसतो, परंतु परमेश्वर हा प्रियकर आहे या कल्पनेत संभोग जीवनाची ही नियुक्ती असते. म्हणून चैतन्य महाप्रभूंनी परमेश्वराशी असणाऱ्या आपल्या संबंधाविषयी परिपूर्ण माहिती दिली आहे. जीवनाविषयी तर धर्मांच्या ज्या कल्पना आहेत त्यात परमेश्वराला जास्तीत जास्त म्हणजे माता पिता समजले जाते. भारतातील असे पूजक, उपासक काली या देवतेला परमेश्वराचा प्रतिनिधी समजतात. अर्थात या पद्धतीला मान्यता नाही, परंतु समजूत, श्रद्धा मात्र तशी आहे. आणि ख्रिश्चन धर्मात सुद्धा परमेश्वर हा पिता म्हणून समजला जातो. पण चैतन्य महाप्रभू आपल्याला असे सांगतात की मनुष्याचा परमेश्वराशी संभोग संबंध सुद्धा असू शकतो. ही माहिती म्हणजे चैतन्य महाप्रभूंची अद्वितीय देणगी आहे. या प्राकृत जगात संभोग संबंध हा अत्युच्च संबंध, परमश्रेष्ठ आनंद समजला जातो. परंतु हा संभोग संबंध विकृत रूपाचा असतो. पण आध्यात्मिक जगात संभोग जीवन असू शकते ही कल्पना कोणाला आलेली नाही. अध्यात्म विद्येतील अशा प्रकारचे एकही उदाहरण संपूर्ण जगात कुठेच नाही. महाप्रभूंनी ही माहिती पहिल्यांदाच दिली आहे की मनुष्य परमपुरुषाला आपला पती, आपला प्रियकर समजू शकतो. राधाकृष्ण यांच्या उपासनेत हे शक्य आहे, परंतु कोणालाही व विशेषतः निर्विशेषवाद्यांना हे समजणे शक्य नाही. निर्विशेषवाद्यांना ही कल्पनाच नाही. परमेश्वराला रूप आहे एवढे केवळ नव्हे तर त्याला संभोग जीवन सुद्धा आहे. चैतन्य महाप्रभूंची ही सर्वोच्च देणगी आहे. मनुष्य परमेश्वराची सेवा विविध संबंधांद्वारे करू शकतो, परंतु या प्राकृत जगात हे संबंध विकृत स्वरूपात असतात. या रूपात जगाशी जो संबंध असतो त्यात आपले काम काय असते? समाज, मैत्री आणि प्रेम याविषयी आपल्या कल्पना काय आहेत? या साऱ्या कल्पना देहात्म बुद्धीवर आधारलेल्या आहेत. आपल्या समाजात कोणी आपल्या पुत्राचा पिता किंवा माता असते, कोणी पती असतो, कोणी पत्नी असते, कोणी प्रियकर असतो, कोणी प्रिया असते. इतरही रस संबंध आहेत. उदाहरणार्थ कोणी दुसऱ्याचा शत्रू असतो. एकंदर 12 निरनिराळे रस संबंध आहेत. त्यापैकी 5 रस संबंध प्रमुख आहेत. इतर 7 संबंध अप्रत्यक्ष रीतीने आहेत. उदाहरणार्थ कोणी दुसऱ्याचा शत्रू असतो. सामान्यतः शत्रू शत्रूमध्ये संबंध असतो. खुनी आणि ज्याचा खून झाला आहे त्यांचा संबंध असतो. तथापि श्रीकृष्णांशी जो आपला संबंध आहे त्याचा विचार करता मनुष्याचा जरी श्रीकृष्णांशी त्यांचा शत्रू म्हणून संबंध असला तरी त्या मनुष्याचे जीवन यशस्वी होते. म्हणून मनुष्य जेव्हा श्रीकृष्णांशी आपली इंद्रिय संबंधित करतो तेव्हा त्याला 12 निरनिराळ्या संबंधापैकी एक संबंध प्रस्थापित होते. या 12 प्रकारांपैकी 5 प्रकारचे संबंध अप्रत्यक्ष आहेत आणि 5 प्रकारचे संबंध प्रत्यक्ष आहेत आणि 7 संबंध अप्रत्यक्ष आहेत. कृष्ण जेव्हा कंसाच्या आखाड्यात उतरले तेव्हा तेथे मोठे मल्ल त्यांना ठार मारण्यासाठी तयार होते. वास्तविक ते ठार मारले जावे म्हणूनच त्यांना बोलवण्यात आले होते. त्यांच्या शत्रूला वाटे की ही मुले लवकरच येतील. आम्ही त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न गेली 16 वर्षे केला, पण कृष्ण ठार होऊ शकला नाही. परंतु आता मी त्याला पाहुणा म्हणून बोलावले आहे आणि जेव्हा तो येईल तेव्हा तो माझ्या मल्लांशी लढेल आणि ते त्याला ठार मारतील. आसुरी किंवा नास्तिक बुद्धीचे लोक श्रीकृष्णांना ठार मारण्याच्या भाषेत कृष्णांसंबंधी किंवा परमेश्वरासंबंधी विचार करीत असतात. म्हणून ते असा तर्क मांडतात की परमेश्वर मृत झाला आहे. त्यांना वाटते की जर परमेश्वर मृत झाला आहे तर मग त्यांना आवडेल ते करायला त्यांना मोकळीक होईल. पण या लोकांच्या प्रत्यक्ष कृत्यांचा विचार केला पाहिजे
आणि म्हणजे त्यांच्या दृष्टीने परमेश्वर मृत असो किंवा जिवंत असो, काही असले तरी परमेश्वराचे कार्य करण्याची त्यांची जी अपरा प्रकृती शक्ती आहे, ती इतकी प्रबळ आहे की कोणालाही कोणताही अन्याय किंवा अपराध करण्याची मुभा मिळू शकत नाही. जर कोणी अन्याय किंवा अपराध केला तर लगेच त्याला शिक्षा होते. शिक्षा देण्याकरिता परमेश्वराच्या उपस्थितीची आवश्यकता नसते. परमेश्वर मृत असो वा जिवंत असो, त्याची अपरा प्रकृती ही अशी आहे की जर कोणी थोड्याशा प्रमाणातही प्राकृतिक नियमांचे उल्लंघन केले, तर ती अशा मनुष्याला शिक्षा करण्यास पुरेशी आहे. परमेश्वराने अशा शर्तीच घालून दिल्या आहेत, पण मूर्ख लोकांना त्या समजत नाहीत. हरे कृष्ण. तर आपण इथे थांबूया आज आणि उर्वरित अध्यायाचं वाचन आपण उद्या करूया. उद्या भेटूया आपण पुन्हा 9:30 वाजता. तर मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. हरे वांछा कृष्ण. कल्पतरू